नमस्कार. आज आपण इयत्ता 4वीची मराठीची पहिली कविता बघणार आहोत. कवितेचे नाव आहे धरतीची आम्ही लेकरे. ही कविता पालकांनी आपल्या पाल्यास शिकवायची आहे. तर प्रत्येक गोष्ट शिकत असताना अथवा शिकवत असताना तिचे उद्दिष्ट माहीत असेल तर गोष्ट समजून घेणं किंवा समजून देणं अधिक सोपं होतं. आजची जी कविता आहे तिचे प्रामुख्याने तीन उद्दिष्टे आहेत. पहिलं उद्दिष्ट आहे कविता मुलांना तालासुरात म्हणता येणे. दुसरं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे कवितेचे प्रकट वाचन करता येणे. प्रकट वाचन करता येणं म्हणजे मुलाला व्यवस्थित वाचता येणं, योग्य ठिकाणी वाक्य तोडता येणं, वाक्यातले चढ उतार, शब्दांचे उच्चार हे स्पष्ट जमण्यासाठी प्रकट वाचन महत्त्वाचं असतं. आणि तिसरं महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे वाचलेली कविता आपल्या बोलीभाषेत मुलाला सांगता येणं व लिहिता येणं. बोलीभाषेत म्हणजे काय? तर प्रत्येक कविता किंवा कुठलाही लेख लिहित असताना त्याची स्वतःची एक भाषा असते आणि बऱ्याचदा हे लिखाण प्रमाण भाषेमध्ये केलेलं असतं. तर हे वाचल्यानंतर मुलाला त्याचं आकलन झालं आहे का, समजलं आहे का हे कधी समजू शकतं? जेव्हा त्याने वाचलेली गोष्ट त्याला आपल्या भाषेत सांगता येईल. म्हणून मुलाला कुठलीही गोष्ट वाचल्यानंतर ती आपल्या बोलीभाषेत सांगता येते का हे तपासायला हवं. ही कविता आपल्या पाल्याला समजून सांगत असताना पालकांसाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या त्यांनी समजून घेणं महत्त्वाचं आहे. आत्ता तुम्ही मुलांना ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती ही कविता शिकवणार आहात, तर ही कविता शिकवताना मुलाच्या हातात मोबाईल दिला म्हणजे मुलाचं शिक्षण सुरू झालं असं होत नाही. 4वीची मुलं म्हणजे बऱ्यापैकी लहान असतात, त्यांना स्वतःला सगळ्याच कृती जमतील असं नाही. त्यामुळे पालक म्हणून आपली जबाबदारी अगदी महत्त्वाची आहे. ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये कसं शिकायचं, काय शिकायचं याच्या गाईडलाईन्स आहेत, पण प्रत्यक्ष कृती ही मोबाईलच्या बाहेर जाऊनच करायची आहे. उदाहरणार्थ आज तुम्ही पाल्याला जी कविता समजून सांगणार आहात धरतीची आम्ही लेकरे, तिच्याच बाबतीत बघूयात. ही कविता शिकवताना तुम्हाला ही कविता पाल्याला वाचायला द्यायची. तर ही कविता वाचायला देत असताना तुम्हाला पुस्तक वाचावं लागणार आहे. या कवितेचे प्रकट वाचन करत असताना पुस्तक घेऊन मुलाला प्रकट वाचन करावे लागणार आहे. दुसरं उदाहरण यामध्ये एका शेतकऱ्याची मुलाखत घेण्यासाठी सांगितली आहे. तर जेव्हा मुलाला शेतकऱ्याची मुलाखत घ्यायची आहे तेव्हा मुलाला वहीचा पेनचा वापर करावा लागणार. यामध्ये मुलाखत लिहिणं, प्रश्न तयार करणं, त्यानंतर प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या घरी जाणं व त्याची मुलाखत घेणं हे सर्व मोबाईलच्या बाहेर जाऊन करण्याची कामं आहेत. प्रत्यक्ष शेतीत जाणं, क्षेत्र भेट देणं आणि प्रत्यक्ष बघणं आणि ते बघून समजून घेऊन शिकणं हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि म्हणून ऑनलाईन एज्युकेशनमध्ये पालकांची भूमिका सगळ्यात महत्त्वाची आहे. तर आजचा कृतीसंच आपण सुरू करत आहोत त्यापूर्वी पालकांनी संपूर्ण कृतीसंच एकदा वाचून घ्या, समजून घ्या आणि नंतरच आपल्या पाल्यासोबत घेण्यासाठी सुरुवात करा. धन्यवाद.